जय शिवराय भावांनो, आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे। तर सर्वात अगोदर आपण व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहून घेऊया। Short, in a money pop shop, fuck a living there, baby, don't smell blood, tread every minute road, way when the people no feel, when I hit it, every time I see a peer, I done hit it to the kid, and nobody give a fuck about the rules, hit it, get a plums, I'm a two, I'm a crew, when we get this no boo, when I'm spending they scared, I didn't fuck again. इलाका आपण का कानून आपण का काट डालेगा। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला काइनमास्टर या ॲप्लिकेशनची गरज आहे। जर तुमच्याकडे काइनमास्टर ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला काइनमास्टरची मोड APK दिलेली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे त्या मटेरियलला मित्रांनो पासवर्ड दिलेला आहे। तो पासवर्ड मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा। तर मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे। यानंतर मित्रांनो, इथं जो तुम्हाला प्लस आयकॉन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर 9:16 रेशो हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, रेशो सिलेक्ट केल्यानंतर इथं मित्रांनो लाल बटनाच्या वरती जे मीडिया ऑप्शन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा एक मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो इथं व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो, व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला मीडिया ऑप्शनमध्ये जाऊन बॅकग्राऊंडमध्ये यायचं आहे। बॅकग्राऊंडमध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं काळा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो, या काळ्या बॅकग्राऊंडची साईज आपल्याला इथं आपल्याला 6.8 वरती ठेवायची आहे। त्यानंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं मीडिया ऑप्शनमध्ये जाऊन मित्रांनो फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे इमेज ॲड करून घेतलेली आहे। इमेज ॲड केल्यानंतर मित्रांनो या अशा प्रकारे इथं थोडंसं झूम करून घ्यायचं आहे। झूम केल्यानंतर या इमेजची साईज मित्रांनो आपल्याला इथं 7.8 पर्यंत घ्यायची आहे। याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे। एक्स्ट्रा पार्ट कट करण्यासाठी इमेजच्या लेअरवर टॅप करायचा आहे। कात्रीच्या ऑप्शनमध्ये जाऊन ट्रिम टू राईट ऑफ ब्लेड अशा प्रकारे या ऑप्शनवर क्लिक करून याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला इमेजच्या सेंटरला यायचं आहे। सेंटरला आल्यानंतर इमेजच्या लेअरवर टॅप करून कात्रीच्या ऑप्शनवर जाऊन मित्रांनो इथं 2 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपण 2 भागामध्ये कट केल्यानंतर पुन्हा मित्रांनो इथं 2 इमेजेसच्या मध्ये जो प्लस आयकॉन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर जम्प शिफ्टमध्ये यायचं आहे। जम्प शिफ्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला जो भी सेक इफेक्ट द्यायचा आहे तो अशा प्रकारे देऊ शकता। मित्रांनो, अशा प्रकारे मी हा सेक इफेक्ट दिलेला आहे। यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला इथं इमेजच्या एंडला यायचं आहे। एंडला आल्यानंतर मीडिया ऑप्शनमध्ये जायचं आहे। बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं काळा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपण काळा बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा मित्रांनो अशा प्रकारे आपण काळ्या बॅकग्राऊंडच्या स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा लेअरमध्ये जायचं आहे। लेअरमध्ये आल्यानंतर मीडिया ऑप्शनमध्ये जायचं आहे। मीडिया ऑप्शनमध्ये आल्यानंतर फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो तुम्हाला इथं व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या लेअरवर टॅप करून कात्रीच्या आणि व्हॉल्यूमच्या मध्ये जो ऑप्शन आहे त्यावरती टॅप करून आपल्या इथं फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काळ्या बॅकग्राऊंडची साईज आपल्या व्हिडिओ एवढी करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी साईज कशा प्रकारे करून घेत आहे। मित्रांनो, व्हिडिओ एवढी साईज करून घेतलेली आहे। यानंतर मित्रांनो जो काळा बॅकग्राऊंडचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे कट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे। लेअरमध्ये आल्यानंतर मीडिया ऑप्शनमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथं व्हिडिओपासून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो हा व्हिडिओ ॲड केलेला आहे। व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा मित्रांनो व्हिडिओच्या लेअरवर टॅप करून अशा प्रकारे इथं मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे, यावरती टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या लेअरवर टॅप करून तो जो व्हिडिओ आपण ॲड केला होता तो इथे कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपला इथं सॉन्ग ॲड झालेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्या इथं साईज आपली लहान करून घ्यायची आहे थोडीशी। यानंतर मित्रांनो जो पहिला आपण काळा बॅकग्राऊंड ॲड केला होता तर काळ्या बॅकग्राऊंड पाशी यायचा आहे।
काळ्या बॅकग्राऊंड पाशी आल्यानंतर पुन्हा लेअरच्या ऑप्शनमध्ये जाऊन मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या लेअरवर टॅप करून इथं मिडल ऑप्शनवर टॅप करून आपलं इथं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला या लेअरवर टॅप करून त्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्या इथं कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर लेअरमध्ये जाऊन मिड ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर तर अशा प्रकारचा एक टेक्स्ट PNG दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर मित्रांनो साईज अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इथं वाढवून घ्यायची आणि इथं सेंटरला ठेवून घ्यायचं आहे. सेंटरला ठेवल्यानंतर मित्रांनो टेक्स्ट PNGच्या लेअरवर टॅप करून इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे स्क्रोल करून तुम्हाला इथं स्केल डाऊन हा इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. स्केल डाऊन हा इफेक्ट ॲड करायचा आहे किंवा मित्रांनो आपल्याला इथं बघू शकता मित्रांनो स्केल डाऊनच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणताही इथं इफेक्ट ॲड करू शकता. स्केल अप पण यूज करू शकता मित्रांनो, ठेवू शकता. आता मित्रांनो इथं मी स्केल डाऊन हा इफेक्ट ॲड केलेला आहे आणि मित्रांनो त्याची स्पीड 1 ठेवलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ जेवढा होता त्या व्हिडिओच्या साईज एवढी आपल्याला टेक्स्ट PNGची साईज करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण साईज करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे एंडला यायचं आहे. एंडला आल्यानंतर पुन्हा मित्रांनो इथं मिड ऑप्शनमध्ये जायचं आहे. मिड ऑप्शनमध्ये आल्यानंतर फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो इथं तुम्हाला 3 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथं 3 इमेजेस ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो 3 इमेजेस सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. मित्रांनो मी इथं 3 इमेजेस सिलेक्ट करून घेतो. मित्रांनो अशा प्रकारे इथे मी 3 इमेजेस सिलेक्ट केलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं इमेजची कट करून घ्यायची आहे आणि मित्रांनो इमेजची साईज थोडीशी लहान करून घ्यायची आहे. मित्रांनो अशा प्रकारे मी इथे इमेजची साईज लहान करून घेतलेली आहे. जी मित्रांनो लास्ट इमेज आहे ते आपल्याला इथं 28 पासून सुरुवात करायची आहे. मित्रांनो 28 पासून 6 पर्यंत सुरू झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जो प्लस आयकॉन आहे त्यावरती टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर जम्प स्प्लिटमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला जो इफेक्ट द्यायचा आहे तो तुम्ही इथं देऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा इफेक्ट दिलेला आहे. सेकंड याच्यावर पण यायचं आहे. मित्रांनो जम्प शिफ्टमध्ये जाऊन इथं 5व्या नंबरचा इथं ऑप्शनवर टॅप करून इथं शेक इफेक्ट द्यायचा आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इमेज. तर मित्रांनो जी थर्ड इमेज आहे ती आपली 28 पासून सुरू व्हायला पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही साईज ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता. मित्रांनो आपल्याला इथे इमेजची साईज आपल्याला फुल स्क्रीन करायची तर इमेजवर टॅप करून मिडलच्या ऑप्शनवर टॅप करून आपल्याला इथे इमेजची साईज वाढवून घ्यायची आहे आणि इक्वल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामुळे मित्रांनो आपली इमेज पूर्ण जेवढा काय व्हिडिओ आहे म्हणजे स्टार्टिंग टू एंडपर्यंत एकाच पोझिशनमध्ये राहील. तर मित्रांनो सेकंड इमेजला पण त्याच प्रकारे आपल्याला इथे फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतलेलं आहे. थर्ड इमेजला पण मित्रांनो अशा प्रकारे फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. मित्रांनो फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं अशा प्रकारे मित्रांनो 29 पॉईंटवर यायचं आहे. 29 वरती आल्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडिया ऑप्शनमध्ये यायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा आहे आणि मित्रांनो याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये व्हाईट बॅकग्राऊंडवर सिलेक्ट करायचा आहे आणि पुन्हा मित्रांनो आपल्याला इथं ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन फ्लिकर हा इफेक्ट द्यायचा आहे. यावरती टॅप करून इथं मित्रांनो फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीन करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. तर स्टार्टिंगला यायचा आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडिया ऑप्शनमध्ये यायचं आहे. फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक तुम्हाला रेड पार्टिकलचा व्हिडिओ दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर व्हिडिओवरती टॅप करून मिडल ऑप्शनमध्ये जाऊन इथे फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो पुन्हा लेअरवर टॅप करून बेंडिंगमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी बेंडिंगमध्ये आलेलो आहे. बेंडिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं आपला व्हिडिओ लोगो ॲड करायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी लेअरमध्ये जाऊन मीडिया ऑप्शनमध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो ठेवलेला आहे ते फोल्डर आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो हा इथं सेंटरला सेट करून घ्यायचा आहे. सेंटरला सेट केल्यानंतर मित्रांनो इथं
तर मित्रांनो लोगोच्या लेअरवर टॅप करायचा आहे. लेअरवर टॅप केल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला बेंडिंगमध्ये यायचं आहे. बेंडिंगमध्ये आल्यानंतर इथं सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे. सॉफ्ट लाईट केल्यानंतर लोगोच्या लेअरवर लोगोच्या लेअरला आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण लोगो पूर्ण व्हिडिओला ॲड केलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ एडिट झालेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी हा जो इथं शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करून आपल्याला इथं शेअर करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला इथं अशा प्रकारे एक्सपोर्ट ऑप्शन मित्रांनो अशा प्रकारे आल्यानंतर पुन्हा इथं तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक इट मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. तर धन्यवाद मित्रांनो.